गुड मॉर्निंग भावांनो, आज आहे 3 जानेवारी 2021 आणि कालपासून विंटर सीझन ओनियनच्या सेकंड फेजचा हार्वेस्ट स्टार्ट झालेला आहे. काल खूप गर्दी होती त्यामुळे काहीच जमलं नाही ब्लॉग करायला, कारण काल सॉइल टेस्टिंगचे रिपोर्ट्स येणार होते आणि नवीन 2 प्लॉटचे सॅम्पलसुद्धा पाठवायचे होते. तर मग काल आपल्या सॉइल टेस्टच्या सॅम्पल्सचे रिपोर्ट्स आलेत आणि सगळे प्लॉट्स आपले हेल्दी आहे, त्याच्या बाबतीमध्ये काहीच इश्यू नाही. फक्त 1-2 प्लॉट्स आहेत जिथं फॉस्फरस, पोटॅशियम आणि नायट्रोजनचं प्रमाण ऑप्टिमम लेवलपेक्षा कमी आहे, लो आहे, तर तिथं थोडंसं ताकद लावावं लागणार आहे, प्रमाण तिथं वाढवावं लागणार आहे. बाकी सगळ्या प्लॉट्स ई सी वगैरे एकदम नॉर्मल आहे. ई सी म्हणजे काय, तर इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी. मी बऱ्याच गोष्टी आहेत त्या छोट्या गोष्टी जेवढ्या मला माहिती तेवढ्या सगळं एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करेल. आणि चला रिपोर्ट्स बघूयात आणि मी काही किरकोळ गोष्टी, बेसिक गोष्टी त्या तुम्हाला एक्सप्लेन करतो ज्या त्यांनी मला सांगितल्या. चलो, सो मी टेस्टिंगसाठी सॅम्पल्स पाठवले होते ग्रीन डायमंड लॅब्सला, जेंडीफाडमध्ये. आता तुम्हाला इथे त्यांचा हा ॲड्रेस आहे आणि त्यांचा कॉन्टॅक्ट हा त्यांचा ईमेल आहे, greendiamondlab@gmail.com हा त्यांचा ईमेल आहे. आणि अशा पद्धतीने हा रिपोर्ट येत असतो. आता याच्यावरती इथे हा माझा प्लॉट नंबर, जो माझा रेड सॉइलचा प्लॉट होता, त्यांच्याकडून नंबरिंग थोडंसं वर खाली झाला होता प्रिंट घेताना. तर हा माझा प्लॉट नंबर 314 हा सॅम्पल आहे. याच्यामध्ये बघा, आता याच्यामध्ये काय काय दाखवलं जातं, pH, इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी, कॅल्शियम कार्बोनेट, ऑर्गॅनिक कार्बन, नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, फेरस, मॅग्नीज, झिंक, कॉपर, सोडियम, बोरॉन आणि क्लोराईड्स यांचं प्रमाण दाखवलेलं असतं. ऑप्टिमम, हाय आणि लो ह्या पद्धतीने दाखवलेलं असतं. ऑप्टिमम म्हणजे पुरेसं प्रमाणात आहे, योग्य प्रमाणात आहे. हाय म्हणजे जास्त प्रमाणात आहे, लो म्हणजे कमी प्रमाणात आहे. ॲज युजल वरती गावाचं नाव, स्टेट, पिनकोड वगैरे, कॉन्टॅक्ट नंबर वगैरे, आपलं नाव, या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये दिलेल्या असतात. आता हे याचे युनिट्स आहेत आणि बऱ्याच ठिकाणी, काही ठिकाणी आपला जे रेकमेंडेशन दिलं असतं ते किलोग्रॅम पर हेक्टरमध्ये दिलेलं असतं. आता इथे जनरली यांच्याकडे जे नमुने जातात सगळे सॉइल टेस्टचे किंवा पी टी ओल टेस्टचे, तर ते द्राक्ष बागाचे असतात. त्यामुळे द्राक्ष बागाला पी पी एममध्ये, फळबागांना सहसा पी पी एममध्ये लागतं. तर इथे मला सगळे रिपोर्ट्स तर नाही पी पी एममध्ये आलेले. मग आपण याचं पी पी एमचं के जी हेक्टरमध्ये पण कन्वर्ट करू शकतो. एक फॉर्म्युला आहे, मी फॉर्म्युला जर मला सापडला तर फॉर्म्युला तुम्हाला सांगेल. किंवा मग आपण ॲज युजल आपण आपले रेकमेंडेशन्स जे ते पी पी एमसुद्धा आपण काढू शकतो. तर मग हा जो माझा प्लॉट आहे, आता त्यांनी मला सांगितलं होतं की जर पी एच, इलेक्ट्रिकल कंडक्टिविटी आणि कॅल्शियम कार्बोनेट हे तिघे जर ऑप्टिमम लेवल्समध्ये असतील तर तो समजा तो प्लॉट हेल्दी आहे. कारण त्या प्लॉटमध्ये आपण कोणतेही प्रकारचं न्यूट्रिशन जर टाकलं तर ते अपटेक होईल लवकर. कारण पी एच, इलेक्ट्रिकल कंडक्टिविटी आणि कॅल्शियम कार्बोनेट हे जर ऑप्टिमम लेवलमध्ये असले तर न्यूट्रियंट अपटेकमध्ये प्रॉब्लेम क्रिएट करत नाही, ते नॉर्मल ठेवतो सगळ्या गोष्टींना. आता बघा, माझ्या ह्या प्लॉट्समध्ये जे ते जो रेड सॉइलचं प्लॉट आहे त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाण कमी होतं, तर तिथे मी यावेळेस कोंबड खत टाकलेलं आहे. अडिटॉल तिथं कोंबड खत टाकलेलं आहे, म्हणजे ऑलमोस्ट 1.5 टन्स मी तिथं कोंबड खत टाकलेलं आहे. कोंबड खतामधून ऑर्गॅनिक कार्बन नाही पडेल, फॉस्फरसचं प्रमाण पडेल आणि नायट्रोजन वगैरे पण एक नॉमिनल प्रमाणामध्ये येईल ते. आता ह्या प्लॉटला माझं नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम याचं प्रमाण कमी आहे आणि बाकी घटक ऑप्टिमम लेवलमध्ये आणि हाय लेवलमध्ये. बोरॉनचं प्रमाण फक्त इथे, बोरॉनचं प्रमाण जे आहे ते बोरॉनचं प्रमाण लो आहे. तर याला कोपअप करण्यासाठी मी मिक्स मायक्रो न्यूट्रियंट्सचा एक स्प्रे घेणार आहे त्या सगळ्या प्लॉटसाठी माझ्या, कारण बऱ्याच ठिकाणी हे असे कमी जास्त दिसत आहेत मायक्रो न्यूट्रियंट्सचं प्रमाण, त्यामुळे मी यूज करणार आहे. जनरली मी ते मला सगळं दिसतं की माझ्या प्रत्येक प्लॉटमध्ये जनरली सॉईलमध्ये ऑर्गॅनिक कार्बन, फॉस्फरस, पोटॅशियम आणि नायट्रोजन यांचं प्रमाण इंडीड कमी आहे. त्यामुळे मला वरतून जे मी फर्टिलायझर्स टाकणार आहे त्याचं प्रमाण कमी असतं करण्याची काही गरज नाही, ती योग्य रेकमेंडेशन प्रमाणेच मला घ्यायला हरकत नाही. कॅल्शियम कार्बोनेटचं प्रमाण हाय आहे इथं. सो जस्ट त्यांचा स्लॅबवाल्यांचा फोन आला होता, त्यांना मी विचारलं होतं की मी आता जसं म्हटलं की किलोग्रॅम पर हेक्टरमध्ये कसं ट्रान्सफर करायचं, तर त्यांनी सांगितलं की ही जी पी पी एममधली व्हॅल्यू आली माझी, जर समजा मला पोटॅशियमचं प्रमाण किलोग्रॅम पर हेक्टरमध्ये काढायचं तर 310 × 2.24 करायचं, 2.24 म्हणजे आता ही जी पण माझी पी पी एममधली व्हॅल्यू आहे याला × 2.24 करायचं. म्हणजे आता बघा, 2.24 तुम्ही ई सीला आणि पी एचला नाही करू शकत, बेसिक आहे, खूप बेसिक आहे. बाकी ज्या याच्याप्रमाणे आपल्याला जे किलोग्रॅम पर हेक्टरमध्ये आपल्याला काढायचं त्याला × 2.24 करायचं, त्याची जी व्हॅल्यू येईल ती आपली किलोग्रॅम पर हेक्टरची व्हॅल्यू येईल.
सो आता रेडी झालो आहे, प्लॉटमध्ये जायचं आहे, हार्वेस्ट चालू करायचं आहे पुन्हा. आणि कालच्या हार्वेस्टमध्ये एवढा ओनर निघाला आहे पुन्हा. आणि तो पाठीमागे, हां तो पाठीमागे जो आहे तो बारीक राहिलेला माल आहे. मोस्टली जर काही न्यूट्रियंटची, म्हणजे जे इसेन्शियल न्यूट्रियंटची जर कमतरता राहिली तर कांदा चांगल्या पद्धतीने फुगत नाही. म्हणजे पोटॅशियम फॉस्फरसची जर कमतरता राहिली तर मे बी कदाचित असं होऊ शकतं. हा प्लॉट जो होता तो खूप दाट लावलेला होता, त्यामुळे कदाचित असं होऊ शकतं की इथे इसेन्शियल न्यूट्रियंटची कमतरता आली असेल. ती शक्यता ना करता येऊ शकत नाही. आणि आता माझ्या मागच्या एवढ्या या जागेची हार्वेस्ट झालेली आहे, म्हणजे 4-8 वाफ्यांमधलं कांदा काढलेला आहे आणि अजून राहिला आहे, त्याचा हार्वेस्ट सुरू करू. आता हायपर लॅप्स लावतो, तुम्ही हायपर लॅप्स एन्जॉय करा. चलो सो ह्या प्लॉटचं हार्वेस्ट कम्प्लीट झालेलं आहे आणि हे क्रेट सरून न्यायचे बाकी आहे. आणि पाठीमागचा जो फेज आहे त्याचा सिलेक्टिव्ह हार्वेस्ट करायचं आहे, ते सुद्धा अजून राहिलेलं आहे. तर उद्याकडे सिलेक्टिव्ह हार्वेस्ट होईल आणि अराउंड 225-250 आसपास क्रेट्स निघतील, म्हणजे ऑलमोस्ट 5-5,500 किलोचा हा हार्वेस्ट राहील. आणि आता घरी जातो, फ्रेश वगैरे होतो, अजून एक रेट्स घरी घ्यायचे. आता येईल सोमवार थोडा वेळ ट्रॅक्टर घेऊन, मग त्याच्यामध्ये लोड करून घरी खाली करू, घरी भेटू, लिस्टिंग करायची आहे फर्टिलायझर्सची, ती पूर्ण करू आणि मग हा आजचा ब्लॉग एंड करू. चलो सो संध्याकाळचे 9 वाजलेत आणि फर्टिलायझर रेकमेंडेशननुसार मी लिस्टिंग करून घेतलेली आहे, लिस्टिंग तयार केली पूर्ण, ज्याची मला ऑर्डर प्लेस करायची आहे. तर अजून तर मला ऑर्डर प्लेस करता येणार नाही, कारण ॲडव्हान्स पेमेंट द्यावं लागणार आहे डीलर्सला, त्यामुळे अजून 4-5 दिवस मला थांबावं लागणार त्यासाठी. ह्या रिपोर्टच्या बेसिसवरती मी तयार केलेलं आहे रेकमेंडेशननुसार काय कसं आहे, तरी मी एकदा डिस्कस करेल सरांसोबत आणि मगच फायनल करेल सगळं ज्या आपण गोष्टी सगळ्या त्या. सो आजच्या ब्लॉगसाठी एवढंच ठेवतो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या सगळ्या मित्रांसोबत शेअर करा, सबस्क्राईब करा, नसेल आवडला तर डिसलाईकचं बटन दाबा, नो इश्यू इन इट. काही पॉईंट्स असतील तर ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, वॉट एवर इट इज, वेगवेगळे पॉईंट्स असेल तुमचे तर ते सांगा, विचारा. सो भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तब तक के लिए स्टे हॅपी, स्टे सेफ, बाय बाय. चलो.